नमस्कार, मी राजेंद्र श्रीकृष्ण भट, गाव बेंशी, तालुका अंबरनाथ, पोस्ट कुळगाव, बदलापूरजवळ आहे हे, ठाणे जिल्ह्यात. मी सेंद्रिय शेती 1990पासून करतो आहे. आणि शेती करत असताना पहिल्यांदा दृष्टिकोन असा होता आणि अजूनही तोच आहे की आपल्या ताटातलं सगळं आपल्या शेतात तयार व्हावं आणि ते करत असताना आपली शेती ही पर्यावरणाशी निगडीत असावी. हे कायमस्वरूपी मांडव आपण केला आहे, उभा मांडव आहे. आणि या मांडवामध्ये खाली जे बेड केलेत, उंच वाफे केलेत, याच्याखाली लाकडं घातलेत आणि ते लाकडं जमिनीमध्ये कुजणार आणि मग त्या लाकडामध्ये वेगळ्या प्रकारचे लाकडं आहेत, केळीपासून सगळे. आणि त्याच्यात पावसाळ्यामध्ये आता आपल्याला जे काय दिसतं आहे हे वेगळ्या प्रकारचे वेली कंद भाज्या लावल्यात. आता ह्याच्यात काही करांदे आहेत, काही कणघर आहेत, काही करांद्याचे वेगळे प्रकार आहेत, 2 प्रकार असतात. मग मध्ये हळद आहे, तशामध्ये कुठे टॉमॅटो लावला आहे, मिरची लावली आहे. आणि हे सातत्याने रिले क्रॉपिंग, म्हणजे एक झाल्यानंतर दुसरं पीक तिथे. आणि इथे मध्ये गटार खोदलं आहे, पाणी द्यायचं नाली आहे आणि त्या पाणी द्यायच्या नालीतनं पाणी दोन्हीकडे मिळणार. आणि मध्ये मी चालतो आहे तिथे चालायची जागा, म्हणजे भाजी काढायची जागा आहे. हे कायमस्वरूपी मांडव हे शेतामध्ये पावसाळ्यामध्ये सुद्धा त्यातनं उत्पादन घेता येतं, कारण पाण्याचा निचरा होतो त्याच्यातनं. आणि एक पीक जमीन चांगलं करणारं, एक पीक जमिनीवर नत्र स्थिर करणारं, एक आपलं बाकीचे सगळे आपले अन्न, मग त्यातलं एक वेल वाढणारा, एक झुडूप वाढणारं, मल्टीक्रॉपिंग, बहुस्तरीय बहुपिकं पद्धती असते त्याच्यामध्ये. आणि ते बहुस्तरीय बहुपिकं पद्धती वर्षभर तिथे काही ना काहीतरी असतं. आणि ते एक पीक संपायच्या आधी दुसरं तिथे लागवड झालेली असते. आणि ह्याच्यात जे लाकडं घातलेत ते लाकडं हळू बुरशीने आणि वाळवीने पूर्ण कुजून जातात आणि त्याचं मूळ खतामध्ये रूपांतर होऊन, मूळ घटकांमध्ये रूपांतर होऊन झाडाचं पोषण चांगलं होतं. इथे आपल्याला खत घालायला लागत नाही. नंतर जास्त पावसाच्या काळामध्ये आपल्याला असं करायला लागेल, अशी ती रचना आहे. एक छान घनमीटरमध्ये शेती तयार होते आणि हे कायम सिंचनाखाली आहे. याला आपण तुषार सिंचनाने पाणी देतो आणि तिथेच जागेवरती त्या वनस्पतीचे पडलेले घटक कुजत असतात आणि त्यातनं जमिनीमध्ये खत तयार होणं आणि त्याच बाजूला झाड वाढणं असं चालू असतं. आणि ह्याच्यामध्ये मग त्याचं संरक्षणासाठी अनेक प्रकारचे कोळी त्याच्यामध्ये असतात, अनेक प्रकारचे पक्षी असतात. आता आपल्या शेतामध्ये 57 प्रकारचे कोळी आहेत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो आहे तो जायंट वूड स्पायडर म्हणून आहे. साधारण आपल्या बोटभर लांबीचा असतो आणि त्यात विटभर आकाराची फुलपाखरंसुद्धा त्या अडकून त्यांचे शिकार तो करू शकतो. हा दिसतोय हा जायंट वूड स्पायडर आहे. ही त्याची मादी आहे. नर मादीचं मिलन झाल्यानंतर मादी नराला खाऊन टाकते. तर हे जे आहे भीमाशंकरच्या जंगलामध्ये मी बघितले ते. आणि आमच्या जंगलात तयार व्हायला, म्हणजे यायला तो आला तर साधारणपणे 12 वर्ष लागली. 12 वर्षानंतर जायंट वूड स्पायडर आमच्या शेतात आला. जसं झाडावरचे कोळी आपण बघितले तसे जमिनीवरती पण कोळ्यांची गलती असतात. याला टनेल स्पायडर किंवा वूल स्पायडर असं म्हणतात. तो जमिनीमध्ये बीळ करतो, जमिनीवरती फिरणारे कीटक त्याच्यात अडकतात आणि तो पकडून खातो. इथे कोळी दिसतोय आपल्याला. तो जमिनीवरती वावरणारे कीटक यांचं संतुलन ठेवायचं काम ते कोळी करतात. आजची परिस्थिती अशी झाली की शेतामध्ये जे काही वेगळ्या वनस्पती वाढत गेल्या, त्या वेगळ्या वनस्पती वाढत गेल्यामुळे वेगळ्या प्रकारचे कीटक वाढत गेले. आणि वेगळे कीटक वाढत गेल्यामुळे त्या नैसर्गिक त्यांच्या अन्नसाखळ्या ज्या असतात, त्याला फूड चेन म्हणतो, त्या फूड चेनमधनं वेगळ्या प्रकारची पिकं, मग वेगळ्या प्रकारचे कीटक, मग जमिनीतले वेगळ्या प्रकारचे जीवाणू आणि वरती मग ते कीटकांना खायला पक्षी, असं करत करत आपल्याकडे आत्ताची स्थिती अशी आहे की आपल्याकडे 57 प्रकारचे कोळी आहेत, 6 प्रकारच्या गोगलगाई आहेत, 4 प्रकारच्या मधमाशा आहेत, 5 प्रकारची बेडकं आहेत, 51 प्रकारची फुलपाखरं आहेत. आणि त्याच्यात सगळ्यात कळस म्हणजे 138 प्रकारचे पक्षी दिसतात आपल्याकडे वर्षभरात. त्याची ई-बर्ड साईट आहे. त्या ई-बर्ड साईटमध्ये निसर्गमित्र हॉटस्पॉटला आहे. मग इथे आधी काही दशपर्णी अर्क असेल, जीवामृत असेल, ते वापरून कीड नियंत्रण आणि पोषण करत होतो. ते हळू पूर्णपणे बदललं आणि ते निसर्गता व्हायला लागलं. म्हणजे
किडीला खायला कीटक यायला लागला, त्या किडींचं नियंत्रण करायला पक्षी यायला लागले. तसे आता माझा स्प्रे पंप हा जवळजवळ गेला आणि जमिनीचं पोषण जे आहे ते 2005पर्यंत आम्ही गाई म्हशींच्या थ्रू जे पशु आधारित शेती होती. 2005 नंतर आम्ही जे आमच्या गाई म्हशी काढून टाकल्या. मग ते सगळी पुढची शेती वनस्पती आधारित झाली. म्हणजे वनस्पतींचा पालापाचोळ्याचं खत करायचं आणि त्यातनं पीक वाढवायचं. हे पहिली 15 वर्ष गाय आधारित आणि त्याच्या पुढची 15 वर्ष वनस्पती आधारित शेती सुरू झाली. आणि त्यामुळे जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब होता की ज्याला आपण आता ऑर्गॅनिक मॅटर म्हणतो की तो 0.2 होता, तो आता माझा जो 2.73पर्यंत काही ठिकाणी गेला. आणि ह्या सगळ्या परिसंस्था खूप छान झाल्या. तर हे लाकडावरती वेगळ्या प्रकारच्या बुरश्या वाढायला लागतात आणि त्या बुरश्या वाढून ते लाकूड कुजवायचं काम त्या तयार करतात आणि हळू लाकूड कुजत जातं आणि पूर्ण त्याची पावडर होते. निसर्गामध्ये मेलेलं झाड मेलेलं नसतं, त्याच्यावरती असंख्य वेगळे जीव वाढत असतात. आता हे एक मोठा ओंडका आहे, तो कुजवण्यासाठी पहिल्यांदा त्याच्यावरती अशा प्रकारची बुरशी येते. अजून एक काळी बुरशी येते. ते वेगळ्या बुरशांपासून ते लाकूड कुजण्याची क्रिया सुरू होते. मग आता हे लाकूड जे कुजतं आहे 4 वर्षामध्ये त्याची पूर्ण पावडर फॉर्ममध्ये तयार होतं, भुसा पडतो आणि त्याच्यावर प्रचंड अन्नद्रव्याचं स्थिरीकरण होतं जमिनीमध्ये. आणि मग दुसरे जीवाणू येऊन त्या अन्नद्रव्याचं झाडाला खाता येईल अशा अवस्थेमध्ये आणायचं ते काम करतात. आता ह्या बुरशांचं आतपर्यंत त्याचे मुळं शिरून हे लाकूड भुसभुशीत केलं जातं. जमिनीचं सच्छिद्रीकरण करण्याचं काम मुंग्या आणि गांडुळं करतात. आता या ज्या मुंग्या आहेत या मुंग्याने जमिनीमध्ये पोकळ्या निर्माण करून खालची माती ते वरती आणून टाकतात आणि ती माती आणताना त्याचे गुठळे असतात, छिद्र तयार होतात, पाणी जिरण्याचं प्रमाण वाढतं, हवा पण वाढतं, जमिनीमध्ये छान ॲरोबिक जीवाणू तयार होतात. निसर्गामध्ये मेलेलं लाकूड आहे तसं रूपांतर करण्यासाठी वाळवी आणि बुरशा काम करतात. तर वाळवी पृष्ठभागावरनं ते एक खात जाते लाकूड आणि ते मऊ करते आणि जसं गांडुळाची विष्ठा हे चांगलं खत असतं तसं वाळवीची मातीसुद्धा चांगलं खत तयार होतं. आणि ही वाळवी आहे ते बाहेर भागापासून आतपर्यंत जाते आणि ही त्याला ऊन सहन होते म्हणून ती वरती माती लावते. आपल्या वाळवी नको असेल तर ते माती काढून टाकलं की वाळवी थांबते. जिवंत झाडामध्ये ॲसिड असतात, त्याच्या वाळवीचं तोंड भाजतं, त्याच्या वाळवी नेहमी मेलेलं लाकूड खाते. की जमीन नांगरून जमीन खराब होते हे लक्षात आलं. आधी स्वतःचा मी पॉवर टेलर घेतला, तर वेळ मिळाला की आपण जमीन नांगरू म्हणजे जमीन मस्त होईल, कारण नांगरली की छान होते असं डोक्यात. आणि जसं जसा अभ्यास करत गेलो तेव्हा लक्षात आलं नांगरली की जमिनीतली गांडूळं संपून जातात. मग नांगरणं कमी करता येईल का असं करून आता आपल्या शेतामध्ये 5 एकरमध्ये फक्त अर्ध्या एकरमध्ये आपण भातशीत पण एकदाच नांगरतो, सरळ चिखलणे, आणि बाकीच्या वेळेस नांगरतच नाही. न नांगरता शेती कशी करता येईल याच्यावरती आपण काम करतो आणि तिथे असलेले सगळे घटक तिथेच कुजतील. आपल्याकडे एका भागामध्ये पुराचं पाणी खूप येतं. त्या पुराच्या पाण्यामध्ये तिथे दुसरी पिकं उभी राहत नाही, तर तिथे आपण हळद लावली आणि हळदीने जमिनीची सुपीकता चांगली वाढते आणि नंतर त्यात उन्हाळी पिकं घेता येतात. आणि ती हळद चांगली वाढल्यामुळे ते जवळजवळ माणसा एवढी उंच झालेली आहे काही ठिकाणी आणि त्यातनं उत्पादन चांगलं येतं आणि जमीन पण चांगली होते. आपण जिथे इथे हळद लावण्याचा मुख्य हेतू हा आहे की हळद लावल्यामुळे हळदीतनं वरनं जे ऊन पडतं, आकाशातनं पडणारं ऊन, प्रकाश आणि पडणारा पाऊस, हा याला स्पीड ब्रेकर तयार होतो आणि त्या हळदीच्या पानाखाली जमिनीमध्ये डोळ्याला दिसतील एवढे गांडुळाच्या हालचाली होतात आणि तिथे जमीन पोकळ झालेली दिसते. म्हणजे आत्ता तुम्हाला दिसते जिथे पानांची मधली जागा आहे तिथे ऊन पडले, तिथे गांडुळं वाढली नाही आहेत, कारण पावसाच्या थेंबाचा मारा आणि उन्हाचा मारा गांडुळाला त्रासदायक होतो. मग तिथे हळद लावल्यानंतर जमिनीत गांडुळं वाढली आणि गांडुळाने जमीन सुपीक केली. म्हणजे मला स्वतःचा वैयक्तिक अनुभव, गांडुळाने जमीन सुपीक होते आणि हळद लावल्यामुळे गांडुळाला निमंत्रण मिळतं. आणि हे सगळं जमिनीवरती पडलेल्या पाल्याचं आच्छादन झालेलं आहे आणि त्याच्या बाजूला आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण हळद लावले. एक तर ते हळदीचा इकडे आतनं जायचं नाही लक्षात येतं, उपयुक्त जागा
वापराखाली येते परत. हे रुंद गादी वाफ्यावरती कायमस्वरूपी गादी वाफे केलेत. त्याच्यावरती काळ्या हळदीची जात लावली आहे. ही सध्या त्या काळ्या हळदीला मागणी खूप आहे. तर त्याच्यात ड्रिपची लाईन दिसते आपल्याला. त्यात आपण आता वांगी लावले आणि अजून एक 8-15 दिवसांनी बाकीचे भाज्या लावू. हळद अजून 4 महिने राहणार आहे आणि त्या 4 महिन्यामध्ये याच्यामध्ये कडधान्य येईल 60-70 दिवसाचं, चवळी मुगासारखं. मुळा येईल 45 दिवसाचा आणि त्याला पाण्याची सोय ठिबक म्हणणं आहे. इथे हे दिसतं हे बेडवरती वडीचं आळू आहे आणि वडीच्या आळवाच्या बाजूला इथे खाली वांग्याचं रोप दिसतं आहे आणि हे स्प्रिंकलची लाईन दिसते. ठिबक आणि स्प्रिंकलर असं दोन्ही पाणी तिथे मिळतं. कोकणामध्ये जमिनीत वांग्याची मर आहे. हे वांग्या न मरणार आहे. आता हे 2 वर्षाचं वांग्या झाड आहे. वांग्या झाड सहज आपण 3 ते 4 वर्षे वाढवू शकतो आणि आपल्या उंचीचं वांग्या झाड होऊन ह्याच्यातनं वांगी आपल्याला वर्षभर मिळत राहतात. मग त्याची वांग्याची भाजी करायची किंवा काप करायची किंवा आमटीत घालायची. आपल्या शेताच्या 4ही बाजूने आपल्याला फिरायला आपण रस्ता सोडलेला आहे. त्या रस्त्याच्या एका बाजूला कुंपळाच्या बाजूला उंच वाढणारं वनस्पती, त्याच्या दक्षिण आणि पश्चिमेला सदाहरित आणि वासाच्या. आता हे जे आहे वरती ते कदंबाचं झाड आहे. त्या कदंबाच्या झाडाला जूनमध्ये फुलं येतात, जून आणि जुलैमध्ये. ते आता फळं दिसत आहे. त्या फळांचं लोणचं पण करतात आणि मधमाशीला अन्न खूप मिळतं त्यातनं आणि साधारण एक 50-100 फुटापर्यंत त्याचा वास पसरतो. याला कोकणामध्ये नीवचं झाड म्हणतात. उपयुक्त झाडे लवकर वाढतं. मग या कुंपळाला आपण वेगळी झाडं लावली आहेत उंच वाढणारी. जशाले शिवण असेल, साग असेल, आसाणा असेल, ऐन असेल, त्याच्यामध्ये ताम्हण असेल, फुलांचे असतील, गुलमोहर असेल, भावा असेल. मग त्याच्याखाली झुडपं असतील, आडूळसा आणि त्याच्याखाली शतावरीसारखे पण जे औषधी ज्याच्यातनं कंद निघतात अशी शतावरी असेल. ते 2 झाडाच्यामध्ये गिरीपुष्प असेल आणि ह्या कुंपळाचे खांब उद्या त्या झाडाचे खोडं तयार होणार आहेत आणि ते फांद्या तोडून दरवर्षी पलीकडच्याला त्रास होणार नाही आणि आपल्याला पिकांना त्रास होणार नाही असं त्या फांद्या तोडून त्याचं खत केलं जातं. आणि मध्ये जी रिकामी जागा दिसते ही रिकामी जागा फिरण्यासाठी आहे आणि दुसरा भाग पलीकडनं आग आपल्या शेतात येऊ नये म्हणून तो एक फायर बेल्ट असतो, तो बेल्ट आहे. आता हे जे आहे हे ताम्हणाचं झाड आहे आणि हा ताम्हण हा महाराष्ट्र राज्याचा राज्य फूल आहे आणि याची फळं जी असतात ती पुढची फुलं येत राहतात. ते पावसाच्या तोंडाला ताम्हण येतो, त्याची गुलाबी फुलं आणि पावसाच्या आधी 40-45 दिवस भावा येतो, त्याची पिवळी फुलं. अशी रंगसंगती कुंपळाला खूप छान दिसते. भावा आहे तो पानगळ आहे आणि ताम्हण जरा बऱ्यापैकी हिरवं असतं आणि ह्याच्या कोवळ्या पानांचा उपयोग शेवळाच्या भाजीमध्ये खात जाण्यासाठी करतात. आपल्या दक्षिणेला आणि शेताच्या पश्चिमेला हिरवीगार भिंत जमिनीपासून ते साधारण 25-30 फूट उंचीपर्यंत झाली पाहिजे. त्या झुडपांमध्ये आता ही पहिली दिसते कामिनी, मग दिसतं आडूळसा, मग त्याच्यात मायना इरेक्टा, मग त्यात सुंदर फुलांचे सुगंधी फुलांचे झुडपं, मग तिथे वृक्ष. त्या वृक्षांवरती पावसाळ्यामध्ये कंद पिकांचे वेल सोडलेले आहेत. आता हे जे कंद आहे त्याला घोरकंद किंवा गोराडूचे कंद म्हणतात. खाद्य आहेत माणसासाठी. आणि ही हिरवी भिंत तयार झाली की एक छान वातावरण तयार होतं. पलीकडनं वाऱ्याचं झुळका आतमध्ये येत नाहीत आणि जमिनीतला कार्बन डायऑक्साईड जमिनीत राहतो आणि आपल्या बागेचं तापमान बाहेरपेक्षा 5 अंशांनी कमी होतं आणि आर्द्रता साधारणपणे 10 ते 20% वाढते. हिरव्या भिंतीमध्ये दिशेनुसार त्याच्यात वेगळ्या वनस्पती आहेत. गिरीपुष्प सगळीकडे आहे की त्याच्यातनं खताचा वापर व्हावा. आडूळसा सगळीकडे आहे आणि मग त्याच्यात ते काही फुलांचे, काही सुगंधाचे, काही वृक्ष, काही औषधी वृक्ष, मग त्याच्यावरती काही वेली. आता हे जे आहे उंबराचं झाड आहे, त्याचे पानगळ झाले आणि आपल्या शेतामध्ये उंबर, वड, नांदोरकी, पायर अशी झाडं असणं आवश्यक असते की त्याच्यावरती खूप पक्ष्यांची हालचाल असते. आणि वड आणि पिंपळ वर्गातली झाडं आहेत, त्याच्यातनं जमिनीची सुपीकता आणि परिसंस्था छान होणं हे काम चालू असं. आपल्या कुंपळाला एक हिरवी भिंत जी आपण तयार करतो त्याच्यामध्ये अनेक औषधी वनस्पतींची झुडपं पण करणं आवश्यक असतं. आता हे जे दिसते आडुळशाचं झुडूप आहे. हा आडुळशा कफनाशक आहे. म्हणजे खोकला सर्दी झाला तर त्याचा पानाचा काढा करायचा. याला फुलं जेव्हा येतात त्या मधमाशीचं अतिशय आवडतं मध आहे त्याच्यामध्ये. आणि हे जे रुंद पान आहेत त्या रुंद पानांमध्ये टेलर बर्ड गलती करतो आणि त्याच्यामध्ये जी झुडपांमध्ये जागा आहे त्याच्यात वाबलरसारखे छोटे पक्षी गलती करतात आणि एक हिरव्या भिंतीमध्ये पक्ष्यांना आडोसा तयार होतो. आज आपल्या शेतामध्ये आपण सगळा पडणारा पाऊस जमिनीत जिरतो. जिरलेला बोरचं आपण रिचार्जिंग करतो
आणि त्या रिचार्जिंगमधनं जे काही पाणी येतं ते आपण ठिबक किंवा स्प्रिंकलरच्या माध्यमातून वापरतो. म्हणजे चांगलं पाणी गोळा करणं आणि पाणी आधारित शेती तयार करणं. कारण पाणी नसेल तर शेती नाही करता येणार. आणि आपल्या नशिबाने आपल्या शेताच्या 2 बाजूने ओढा वाहतो. मग त्या ओढ्याला आपण 30 वर्षामध्ये आपल्या खर्चाने बंधारे केले. असे 3 बंधारे एकूण आहेत. आपल्या शेताच्या 2 बाजूने एक पावसाळी ओढा वाहतो. तर पावसाळ्यामध्ये त्याला पूर आल्यानंतर छाती एवढं पाणी असायचं. तर आपण शेती घेतली 1990 साली आणि मग त्याला आपण एक छोटासा पूल तयार केला 2003ला. तो पण आम्ही पोहत या बाजूला यायचो. आणि तो जो पूल तयार केला त्या पुलाला आपण लोखंडाचे गेट बसवायची व्यवस्था केली. तसे पाणी आडायला लागलं आणि पाणी भूगर्भात जिरायला लागलं. मग त्याच्यानंतर आम्ही काही वर्षांनी 2 नंबरचा बांध तयार केला. डॉक्टर अजित गोखले यांचं खूप मार्गदर्शन आणि मदत झाली. गेल्या वर्षी मुंबईची एक निलजा नावाची संस्था आहे, तिने आम्हाला 3ऱ्या बांधासाठी जवळजवळ 3.5 लाख रुपये अर्थसहाय्य केलं आणि उरलेले पैसे आम्ही घालून त्याच्यातनं आम्ही तो 3रा बंधारा केला. या 3ही बंधाऱ्यामध्ये मिळून आता 78 लाख लिटर पाणी गोळा होतं. आणि 78 लाख पाणी जे गोळा होतं ते आम्ही उचलत नाही, म्हणजे पंप करून बाहेर काढत नाही, ते भूगर्भात जिरवायचं काम करतो. आणि दोन्ही काठांना ते जमिनीत जिरतं आणि तिथे एक हिरवं जंगल तयार झालेलं असतं. हे आपल्याला दिसतं हे सगळं जंगल तयार झालं आहे. आणि हे जे बंधारे आहेत हे पूर्णपणे त्याच्या प्लेट काढता येतात. म्हणजे पावसात तिथे काही नसतं, म्हणजे त्याच्यात गाळ बसला, वाळू बसली आणि बाजूची माती वाहून गेली असं होत नाही. मासे वरती चढतात पहिल्या पावसाला, ते मासे उगमाकडे जातात, त्या माशांना जायला यायला रस्ता पण मिळाला. आणि हे बंधारे आजूबाजूच्या परिसंस्थेसाठी खूप उपयुक्त असतात. त्याच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या बोरचं पाणी वाढलं आणि ते पाणी वाढल्यामुळे आता आमची जी बोर एप्रिलमध्ये आटायची ती बंद झाली आणि पाणी पुरेसं झालं. तर आता यावर्षीपासून वर्षभर काही ना काहीतरी पीक असतं. आणि त्याला परंपरागत त्या कृषी विज्ञानातून शिकलेलं होतं की पिकांची फेरफार, एकदल झालं की द्विदल झाल्यानंतर तेलबिया, असं करत करत आपल्या इथे अनेक प्रकारचे कडधान्य, अनेक प्रकारच्या भाज्या आणि त्याच्यातले वेगळे प्रयोग, म्हणजे एक्झॉटिक व्हेजिटेबल असेल, ते चायनीज कोबी असेल किंवा लेटूसचे प्रकार असतील, आणि आपल्याला सगळं छान मिळालं पाहिजे. ही जी आहे ही लेंडी पिंपळी आहे. त्याचे जमिनीचं ग्राउंड कव्हरिंगसाठी ते वापरले जाते. आता ह्याच्यामध्ये लेंडी पिंपळीमध्ये 3 जाती असतात. त्या 3 जातीमधली ही जी आहे ही लेंडी पिंपळी आहे. त्याच्यात गज पिंपळी असते, सुगंधी पिंपळी असते आणि लेंडी पिंपळी असते. हे जमिनीवर आच्छादन करते आणि जमिनीवर आच्छादन झाल्यानंतर जमिनीतला ओलावा टिकून राहतो. पण आपल्या 2 बाजूने ओढा वाहतो, त्या ओढ्याची माती वाहून जाऊ नये यासाठी आपण ओढ्याच्या काठाला बांबू लावलेला आहे आणि त्या बांबूची बेटं तयार झाली. तशी एक 40 बेटं आहेत. त्या 40 बेटातनं दरवर्षी एक 10-20 बांबू निघतात आणि ते बांबू आपण वापरतो. माती पकडून ठेवतात बांबू, मुख्य धूप थांबवतात. बांबूच्या सुकलेल्या पाल्याचं खत बनतं, त्यात सिलिकॉन आहे आणि बांबू विकायला होतात आणि आपल्या शेतामध्ये भाजीपाला आहे त्याच्या मांडव करण्यासाठी उपयोगी येतात. हा जो बांबू आहे याला म्हणतात बांबूसा बांबू. हा खूप मोठा होतो आणि साधारण वीटभर डायमीटरचा होतो. या बांबूच्या कोंबांचं सूप करतात किंवा लोणचं करतात आणि हे 25 वर्षामध्ये हा वाढला आहे आणि सहजपणे 30-40 फूट बांबू होतो. आत्ताच्या जगामध्ये ह्याचं इथेनॉल काढतात. आत्ता त्याचा भाव ₹2.5 किलो आहे.
मग त्या काळामध्ये 2005ला ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन पण घेतलं. तर मी सर्टिफाईड ऑर्गॅनिक फार्मर आहे. तर मी कन्सल्टन्सी देताना ऑर्गॅनिक फार्मिंग कशासाठी काय काय लागतं हे सगळं त्यातनं शिकलो आणि ते लोकांना शिकवतो. आणि लोक आता करणारे शेतकरी, बहुतेक शेतकरी सगळे सेंद्रिय शेती शिकतात आणि जलसंधारण, मृदसंधारण, जमिनीची सुपीकता, उत्पादकता या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे आता आपल्या इथे एक जंगल तयार झालं आहे. आणि आपल्या शेताचं मॉडेल हे जंगल मॉडेल आहे की त्या जंगलामध्ये वेगळ्या उंचीवरती वेगळी पिकं असतात किंवा वनस्पती असतात, त्याला आपण पीक म्हणतो. तर ह्या आपल्या शेताला अगदी वांग्याचं जरी लागवड केली असेल तरी वांग्याच्या खाली काहीतरी आंतरपीक पाहिजे आणि ती 1 नाही 2 नाही 3-4 तरी पाहिजेत. आम्ही आमचं धोरण ठरवलं की सिंगल क्रॉप इज क्राईम. आणि वेगळी पिकं एकत्र वाढतील का, ती कशी वाढतील, कमी पाण्यात येतील का, न नांगरता येतील का, असे याच्यावरती अभ्यास चालू आहे. आणि मग आपल्या इथे आपण अभ्यास केंद्रच केलं आहे, ते निसर्गमित्र सेंद्रिय शेती परिसंस्था अभ्यास केंद्र असं आपलं नाव आहे. आणि त्यातनं आपण दरवर्षी आपलं ऑडिट करतो आपण स्वतःचं, की पक्षी किती वाढले, कीटक किती वाढले, कमी झाले असेल तर का कमी झाले, मग अजून काही नवीन आलं का. मग ते गेली 2 वर्ष आम्ही अभ्यास करतो फुलपाखरांचा, की आपल्याकडे किती प्रकारची फुलपाखरे येतील. हे सगळी एकात्मिक जी निसर्गाची व्यवस्था आहे, ती निसर्गाची व्यवस्था आपल्या शेतात होईल का. पंतप्रधानांनी जे धोरण सांगितलं आहे की मला शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट करायचं आहे. आमच्या आंब्याखाली 4 पिकं असतात आणि 4ही पिकं जर आली तर उत्पन्न काय दुप्पट चौपट झालं ना. आणि हवामानातल्या बदलामुळे समजा 2 गेले तरी 2 मिळणार आहेत, म्हणजे धोका हा कमी झाला. आणि मग हे जे काय आपण शेती केली आहे ती शेती आपण लोकांना शिकवतो, दाखवतो. मग त्याच्यासोबत पर्यटन हा व्यवसाय सुरू झाला, कृषी पर्यटन. मग कृषी पर्यटक आपल्याकडे येतात आणि शहरी ग्राहक, माझा ग्राहक आहे तो उपभोक्ता पण आणि प्रदूषण करणारा पण. मग दोघांना एकत्र येऊन, उत्पादक आणि ग्राहक एकत्र येऊन त्यांना स्वस्त मिळतं आणि सिक्युअर फूड मिळतं. मला बाजारपेक्षा जास्त पैसे मिळतात आणि त्यांचं आणि माझं दोघांचं समाधान होतं. आणि मग इथे पर्यावरणीय जाणीवा करून देऊन तो शहरामध्ये गेल्यानंतर मला कसं पर्यावरणात मदत करता येईल याचा विचार करायला लागतो. शहरातल्या मुलांना श्रमशक्ती आणि शेती कळावी यासाठी आपण एक कृषी पर्यटनाला एक भाग असतो. याच्यात आपण ही मुलं सगळी भात लावणी करायला आली ती, आता ती भात कापायला आलेत आणि हे भाताची कापणी करताना किंवा लावणी करताना जे श्रम होतात यातनं त्यांना भाताची जाणीव होते आणि ते ताटात काही टाकत नाहीत भाग एक, आणि प्रत्येक गोष्ट खायला लागतात आणि निसर्गातल्या सगळ्या गोष्टींचं आकलन त्यांना व्हायला लागतं. हे जे त्यांना आकलन होतं त्यासोबतच स्वतःच्या श्रमाने मी केलेला भात आहे आणि मी तो खातो आहे याचा त्याला खूप आनंद वाटतो. त्याला अभ्यास केंद्र जे आहेत ते अभ्यास केंद्राचं विकेंद्रीकरण करता येईल का, म्हणजे माझे काय जे माझ्याने शिकून गेलेत तर ते जागोजागी तिथे अभ्यास केंद्र करता येईल का. आता गेल्या 2 वर्षापासून आपण यूट्यूब चॅनल पण सुरू केला की माझ्याकडे सगळे येऊ शकत नाहीत, पण ही सेंद्रिय शेतीची जी पद्धत आहे परंपरागत ती लोकांपर्यंत पोचेल का. मग हळद लागवड कशी करू, मग हळद लागवडीवरती लागवडीचा एक व्हिडिओ, मग वाढताना कसा एक व्हिडिओ आणि काढताना कसा एक व्हिडिओ, असं केलं की त्याला हळदीचं उत्पादन कसं काढायचं कळायला सुरुवात होते. असं गेल्या वर्षीपासून आम्ही सुरू केलं आहे. त्याला रिझल्ट चांगले येत आहेत, लोकांपर्यंत माहिती पोचते आणि सेंद्रिय शेतीची जाणीव व्हायला लागते. की आता काळानुसार या कोविड काळामध्ये खूपच फायदा झाला, कारण सगळे रिव्हर्स मायग्रेशनचे लोकांचे विचार सुरू झाले की शहरामध्ये असुरक्षितता आहे, जगाला धोकादायक आहे, मग आपण खेड्यात जाऊ, आपल्या गावी जाऊ, तिथे चांगली शेती करू, चांगलं जगू. मग त्याला आपला एक पाठिंबा म्हणून आपण आपल्या इथे मार्गदर्शनास्पद शिबिरं घेत असतो आणि चांगली शेती करत असतो.